आमचा चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा.
example, whatever I have written on the board. How high his highness hold his haughty head? How high his highness hold his haughty head? Here, in this sentence, yach sound is repeated again and again. Yach sound is repeated again and again. It means that the letter of each and every word starts with yach. That's why this figure of speech is called alliteration. You understand? Whenever the question will be asked in an exam, like this way, it will ask, name and explain the figure of speech of the following line. Suppose this line is given in the exam, then how you will write the answer? You have to write the answer like this way. This figure of speech is alliteration because yach sound is repeated again and again. Take another example. मराठी मध्ये समजून घेऊया. जेव्हा एखाद्या शब्दाच्या उच्चारावरून
त्याच्या ध्वनीचा बोध होतो. त्यावेळेला त्या अलंकारास ध्वनी अनुकरणात्मक अलंकार असं म्हणतात. ओनोमॅटोपिया म्हणजे ध्वनी अनुकरणात्मक अलंकार. उदाहरण पाहूया आपण, ध्वनी अनुकरणात्मक अलंकाराचे उदाहरण पाहूया. तिने दरवाजा धाडकन बंद केला. या वाक्यामध्ये धाडकन हा शब्द ध्वनी सूचित करतो. फडफड फडफड करीत ते सर्व खाली आले. आता ह्या वाक्यामध्ये फडफड हे शब्द ध्वनी सूचित करतात. आपण इंग्लिशमध्ये याचा एक्झाम्पल पाहूया. डाऊन दे केम फ्लटरिंग वन अँड ऑल. Now everyone look at this board. I have written one example of onomatopoeia. Down they came, fluttering one and all. In this sentence, this fluttering word indicates sound of the object. That's why this figure of speech is onomatopoeia. Now take the second example. See this example, Lokmanya Tilak was like a lion.
Miss Lokmanya Tilak was not looking like a lion. He was as brave as a lion. Miss, his braveness is compared with a lion. So, his comparison is between Lokmanya Tilak's braveness and lion's braveness. Both have the same quality. That's why this figure of speech is called simile. How you will have to write answer in an exam? If suppose this sentence is given, then you will have to write answer like this. This figure of speech is simile because the braveness of a lion is compared with Lokmanya Tilak's braveness. That's why this figure of speech is simile. Now take another example. Our mother. Next figure of speech is metaphor. Metaphor means what? It is indirect comparison. Metaphor means indirect comparison. When an indirect comparison is made between two dissimilar objects without using like as so, then that figure of speech is called metaphor. मराठीमध्ये आपण त्याची व्याख्या बघूया. जेव्हा लाईक ॲज सो इत्यादी शब्दांचा वापर न करता दोन भिन्न गोष्टीमध्ये तुलना केली जाते तेव्हा त्या अलंकारास रूपक अलंकार असं म्हणतात. सिमिली म्हणजे उपमा अलंकार आणि मेटाफोर म्हणजेच रूपक अलंकार. आता रूपक अलंकाराचं वैशिष्ट्य म्हणजे काय? तर उपमा आणि उपमेय हे दोन्ही वेगळे नसतात, ते दोन्ही एकच आहे असं तिथं कंपॅरिझन असतं. उदाहरणार्थ मेरा जीवन कोरा कागज, कोरा ही रही गेला, हे गाणं तुम्हा सगळ्यांना माहीत असेलच. ओके, आता ह्या ओळीमध्ये जीवनाची तुलना ही कोऱ्या कागदाशी केलेली आहे. ओके, असं म्हटलेलं नाही आहे की माझं जीवन हे कोऱ्या कागदासारखं आहे, पण असं म्हटलेलं आहे की मेरा जीवन कोरा कागज म्हणजे माझं जीवन हे कोरा कागदच आहे, दुसरं तिसरं काही नाही आहे. म्हणजे उपमेय आणि उपमा हे वेगळे नाही आहेत, हे एकच आहे. कोऱ्या कागदासारखं नाही, तर कोरा कागदच आहे. असं ज्या वेळेला जितकं कंपॅरिझन केलेलं असतं त्यावेळेला तो अलंकार रूपक अलंकार असतो. ओके, इंग्लिशमध्ये आपण त्याचं उदाहरण पाहूया. Here, look at this quote. Thy word is lamp to my feet. Thy word. Thy word is what? God's word. God's word is lamp to my feet. याचा अर्थ असा आहे की तुझं वचन हे माझ्या पावलांकरिता दिवा आहे. This is this verse is from Bible. I have written here. हे वाक्य बायबलमधलं आहे आणि असं म्हटलेलं आहे की तुझं वचन हे माझ्यासाठी पावलांकरिता दिवा आहे. वॉट इज द क्वालिटी ऑफ अ लॅम्प? दिस कंपॅरिझन इज बिटवीन दाय वर्ड अँड लॅम्प. इट इज मोस्ट नेसेसरी टू नो मीन्स वॉट इज द क्वालिटी ऑफ अ लॅम्प. द क्वालिटी ऑफ लॅम्प इज टू गिव अस लाईट. एक्झॅक्टली सिमिलर वे द गॉड्स वर्ड्स गिव अस लॅम्प, लाईट ऑफ wisdom and knowledge. That's why here it is said that
thy word is a lamp to my feet. Take another example. The camel is called sheep of desert. The camel is called sheep of desert. This comparison is between the camel and the sheep. Whatever characteristics are there in a sheep, exactly similar characteristics are there in a camel. So it is called here, the camel is called sheep of desert. Unhala valkinda ki jahaz manta. Manche jahaz je panyamadhe kaam karta, tes karya unta suddha valvanta madhe karta. आता उंटाचे सर्व कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला माहिती आहे. त्याची त्वचा जाड असते, त्याचे पाखणे लांब असतात, त्याचे पाय गादीसारखे मऊ असतात, की ज्याने कुठे बळमध्ये कुठे जायचा. पाखणे लांब असण्यामुळे काय होतं की सर्व. नेक्स्ट फिगर ऑफ स्पीच इज पर्सोनिफिकेशन. व्हॉट इज द मीनिंग ऑफ पर्सोनिफिकेशन? वेन नॉन लिव्हिंग थिंग्स आर गिवन द क्वालिटीज ऑफ अ ह्युमन बीइंग, देन दॅट फिगर ऑफ स्पीच इज कॉल्ड पर्सोनिफिकेशन. पर्सोनिफिकेशनचा मराठीमध्ये अर्थ आहे चेतन मूर्ती अलंकार. ज्या वेळेला निसर्गातील निर्जीव वस्तू यांची तुलना मानवी गुण असल्यासारखं ते वागतात, बोलतात, चालतात अशी केली जाते, त्यावेळेला त्या अलंकाराला चेतन गुणोक्ती किंवा चेतन गुणोक्ती असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ, चापा बोलेना चापा चालेना हे वाक्य तुम्हा सर्वांना माहीत आहे. आता चापा कधी बोलतो का, चापा कधी चालतो का? पण तरी सुद्धा कवी म्हणतात की चापा बोलेना चापा चालेना. बोलण्याचे आणि चालण्याचे हे दोन क्वालिटीज चापाला इथे देण्यात आलेलं आहे. दुसरं उदाहरण पाहूया. पिके हलती डुलती जणू करती भजन. आता पिके हलतात डुलतात वाऱ्यामुळे हे आपण समजू शकतो, पण भजन करणं हा जो गुणधर्म आहे मानवाचा तो त्या पिकाला देण्यात आलेला आहे. हे इथं कवींनी अतिशयोक्ती अलंकाराचा चेतनगुणोक्ती अलंकाराचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे ज्या वेळेला ह्युमन क्वालिटीज म्हणजे मानवी गुण असल्यासारखं एखादी निर्जीव वस्तू बोलली जाते, त्यावेळेला त्याला चेतनगुणोक्ती अलंकार असं म्हणतात. इनिशियल एक्झाम्पल पाहूया. स्टार्स डान्स इन द स्टार. स्टार्स डान्स इन द स्टार. इथे डान्सिंग हा ही क्वालिटी स्टार्सना देण्यात आलेली आहे. म्हणजे काय? इन दिस सेंटेन्स द डान्सिंग क्वालिटी ऑफ अ ह्युमन इज गिवन टू द स्टार्स. दॅट्स वाय दिस फिगर ऑफ स्पीच इज पर्सोनिफिकेशन. ओके, टेक द नेक्स्ट एक्झाम्पल.